नमस्कार आज सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंचवीसव्या स्मृतिदिनानिमित्त मी डॉक्टर रेखा देशमुख पुणे सविनय सादर करत आहे नाशिकचे सुप्रसिद्ध कवी व गझलकार श्री काशीनाथ महाजन यांची गझल आणि गझलेचे शीर्षक आहे सत्यशोधक व गझलेचे बोल आहेत शिक्षिका पहिली मुलींची जाणतो आम्ही शिक्षिका पहिली मुलींची जाणतो आम्ही माय सावित्री से देवी मानतो आम्ही मानतो आम्ही शिक्षिका पहिली मुलींची जाणतो आम्ही माय सावित्री से देवी मानतो ते फुले दाम्पत्य जटले वञ्चतसाजगी मिज्याना पूजतो शिक्षणा वाचून वाया जन्महा हक तो मिळता शिखरे गाठतो आम्ही सत्यशोधक एकवृत्ति सत्यशोधक एकवृत्ति जात मानवता त्याच समतेचा पथावर चालतो आम्ही त्याच समतेचा पथावर चालतो आम्ही सर्व एका निर्मिकाची लेकरे म्हणून व्यर्थत्या अस्पृश्यतेला टाळतो आम्ही व्यर्थत्या अस्पृश्यतेला टाळतो आम्ही दीनदलितांची करावी नेहमी सेवा व्रतफुला जीवनिया पाळतो व्रतफुला जीवनिया पाळतो आम्ही कर्म कांडाने कुणाला भेटला ईश्वर शेवटच्या शहरामध्ये बघा त्यांनी किती मोठी मानता व्यक्त केलेली आहे आपल्या गझलेमध्ये कर्म कांडाने कुणाला भेटला ईश्वर कर्मकाण्डाने कुणाला भेटला ईश्वर माणसाचा आत त्याला पाहतो आमी माणसाचा आत त्याला पाहतो मायसावित्री देवी मानतो शिक्षिका आमी शिक्षिका आमी जाणतो आमी, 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 आमी धन्यवाद